नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अक्षय राऊत या विद्यार्थ्यांच्या विश्वसनीय यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं स्वागत आहे। मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ या विद्यापीठाचे शैक्षणिक वर्ष 2020 आणि 21 च्या प्रथम सत्रासाठी म्हणजे जे फर्स्ट सेमिस्टर आहे, जे नेमकेच विद्यार्थी ॲडमिशन घेणार आहेत त्यांचं नेमकं प्रॅक्टिकल सेमिस्टर, त्यानंतर वायवा होत, प्रोजेक्ट आणि सेक्शनल कशा होणार आहे। आता नेमकेच कॉलेज ओपन झालेलं नाही आहे, त्यामुळे विद्यापीठाने एक टेंटेटिव्ह प्लॅन कसा दिलेला आहे, म्हणजे कशा होऊ शकतात। तर या बाबतचं एक परिपत्रक काढलेलं आहे। या संपूर्ण परिपत्रकाचं आपण विश्लेषण या व्हिडिओमध्ये करणार आहोत। मित्रांनो, व्हिडिओ खूप नॉलेजेबल राहणार आहे, पूर्ण व्हिडिओ बघा। मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मी म्हणेल की अनअकॅडमीला जर आपण जॉईन केलेलं नसेल तर लगेच अनअकॅडमीला जॉईन करून घ्या। बेस्ट प्लॅटफॉर्म आहे MHT CET 2021 साठी। तुम्ही जर माझा रेफरल कोड यूज केला तर 10% तुम्हाला डिस्काउंटही मिळेल। तर लगेच अनअकॅडमीला जॉईन करून घ्या। अनअकॅडमी तुमच्यासाठी घेऊन आलेले मॅरेथॉन स्पेशल क्लासेस प्रत्येक शनिवारी MHT CET 2021 आणि 22 साठी। तर लगेच अनअकॅडमीला जॉईन करून घ्या। मराठीमध्ये सुद्धा केमिस्ट्री तुम्हाला शिकायला मिळेल, कारण केमिस्ट्री खूप जास्त अवघड जाते अशी मॅक्झिमम स्टुडंटच्या कंप्लेंट असतात। तर मराठीमध्ये सुद्धा तुम्ही केमिस्ट्री शिकू शकतात, हिंदीमध्ये मॅथमॅटिक्स शिकू शकतात आणि बायोलॉजी सुद्धा तुम्ही चांगल्या आपल्या रिजनल लँग्वेजमध्ये शिकू शकता। तर लगेच अनअकॅडमीला जॉईन करून घ्या। डेली क्लासेस सुद्धा इथे अवेलेबल आहे, स्ट्रक्चरल कोर्सेस सुद्धा अवेलेबल आहे आणि लाईव्ह टेस्ट आणि क्विजेस सुद्धा तुम्हाला सॉल्व करायला मिळेल। तर लगेच अनअकॅडमीला जॉईन करून घ्या। तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया। तुम्ही हा GR परिपत्रक बघू शकत असाल। 22 डिसेंबरला हा परिपत्रक काढलेले विद्यापीठाने। विषय आहे की शैक्षणिक वर्ष 2021 च्या प्रथम सत्रासाठी आयोजित करायच्या प्रॅक्टिकल, वायवा होत, सेमिनार, प्रोजेक्ट, सेक्शनल परीक्षांबाबत आता डिटेल आपण बघणार आहोत काय आहे। तर यामध्ये दिलेलं आहे की कोविड-19चा प्रादुर्भाव खूप जास्त आहे, तर महाविद्यालयाने शैक्षणिक उपक्रम हा प्रात्यक्षिकरित्या सुरू होऊ शकलेला नाही आहे। रिअलिटी आहे, प्रॅक्टिकली झालेलं नाही आहे। त्यामुळे महाविद्यालयातील विद्यार्थी प्रयोगशाळा व इतर तांत्रिक साधन सामुग्रीचा उपयोग करून प्रात्यक्षिक करू शकलेले नाही, म्हणजे प्रॅक्टिकल देऊ शकलेले नाही आहे। अशा परिस्थितीत महाविद्यालय नियमित सुरू झाल्यानंतरच ही प्रॅक्टिकल घेण्यात येणार आहे। या सर्व अडचणींची चर्चा पुणे विद्यापीठामध्ये विविध अधिकारी मंडळाच्या सभेत करण्यात आली। या संदर्भात विद्यापीठ अधिकार मंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार कळण्यात येते की खूप इम्पॉर्टंट आहे आता आहे का, सर्व संलग्नित महाविद्यालयातील नियमित म्हणजे फ्रेश विद्यार्थी म्हणजे आत्ताच नेमकेच प्रवेश झालेले विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक वर्ष 2020-21 मधील फर्स्ट सेमिस्टर आणि सेकंड सेमिस्टरच्या प्रॅक्टिकल, वायवा होत, सेमिनार, प्रोजेक्ट आणि सेक्शनल इत्यादी महाविद्यालय स्तरावरील घेण्यात येणाऱ्या सर्व प्रॅक्टिकल आणि वायवा होत परीक्षा एकत्रितरित्या म्हणजे एकदाच 2 वेळा घेण्यात येणार नाही। एकत्रितरित्या शैक्षणिक वर्ष 2020-21 च्या द्वितीय सत्राच्या म्हणजे मार्च आणि एप्रिल 2021 परीक्षा समेत सत्रनिहाय स्वतंत्रपणे घेण्यात याव्यात। म्हणजे तुमचं एकत्रितपणे फर्स्ट आणि सेकंड सेमिस्टर हे मार्च आणि एप्रिलमध्ये घेण्यात येईल असं हा GR म्हणतो। तसेच या नियमित विद्यार्थ्यांचे परीक्षा आयोजनपत्र भरताना ऑनलाईन एक्झाम फॉर्म भरण्याच्या प्रक्रियेमध्ये कोणते बदल न करता लेखी परीक्षांबरोबर प्रॅक्टिकल, त्यांना वायवा होत, सेमिनार व इतर अभ्यासक्रमांमध्ये नमूद परीक्षांची माहिती प्रचलित पद्धतीनुसार भरण्यात यावी। म्हणजे जसे आपण अगोदर फॉर्म भरायचे तसंच भरायचे। तथापि तांत्रिक अडचण येऊ नये म्हणून या नियमित म्हणजे फ्रेश रेग्युलर विद्यार्थ्यांचे फर्स्ट सेमिस्टरमधील परीक्षांचे निकाल फक्त ऑनलाईन पद्धतीने जारी करण्यात येईल असं यामध्ये दिलेलं आहे। तर असा हा इम्पॉर्टंट अपडेट होतो मित्रांनो। जे तुम्ही रेग्युलर स्टुडंट आहात, तुमचे जे पेपर आहे ते मार्च आणि एप्रिल 2021 मध्ये होणार आहे। हा एक GR मी माझ्या इंस्टाग्रामला पेजला सुद्धा अपलोड केलेला आहे, तुम्हाला हवा असल्यास तो तुम्ही जाऊन घेऊ शकता। खूप इम्पॉर्टंट अपडेट दिलेले पुणे विद्यापीठाने आणि जी रिअलिटी आहे की यांनी मार्च आणि एप्रिलमध्ये ठेवलेलं आहे एक्झाम। त्यामुळे अभ्यासाला लागा, जे नवीन विद्यार्थी येतील लगेच अभ्यासाला तुम्ही लागून जा। तर मित्रांनो, असे GR वगैरे जर तुम्हाला ऑल युनिव्हर्सिटीचे कोणते युनिव्हर्सिटी 11 कृषी विद्यापीठांपैकी कोणत्या विद्यापीठाचा जर तुम्हाला GR पाहिजे असल्यास तर इंस्टाग्रामला तुम्हाला मिळून देईल। माझ्या ऑल GR मी अपडेटेड माझ्या इंस्टाग्राम पेजला अपलोड करत असतो। तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये। अशी आजची लेटेस्ट अपडेट होती पुणे विद्यापीठाबाबत।
चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला मात्र सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच लेटेस्ट अपडेट सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जाईल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद भावांनो.